पाणी आहे, सकाळपासून पाणी आहे, दिवसभर 5 वाजले तरी बी पाणी आहेच कंटिन्यू. भरपूर पाणी पडते. पाणी दाखवतो बघा. तसं आपल्याला स्टँडपर्यंत राहायचं, जास्त ओलं होतं आहे. चला मग आता कुणीच नाही, जिम तर उघडले, ट्रेनर एकटेच आहे, आपण एकटे. मला वाटलं बोला टाईम नाही भेटणार, कारण की रोज ट्रेनर फुल असते, बस ट्रेनर असल्यामुळं म्हटलं टाईम नाही भेटणार आणि आपण बाहेरच बोलू, जरा भारी वाटलं आपलं. दोघंच रे, तुम्हाला दिसलीच नाही. चला आपण मध्ये जाऊन बोलू. तर बघा भावानो, पाणी भरपूर चालू आहे. आपली प्रॅक्टिस होते का नाही काम आहे, प्रॅक्टिस करू आता. ऑन कॅमेरा होईल या बंद कॅमेरा का. तर आपला एपिसोड आहे 96वा. तर बघू का होते का नाही. आज कंप्लीट झालं, भेटू 5:30 या 5:45 जसं टाइम भेटला तसं प्रॅक्टिसला येऊ. चला मग, पाणी पण गेलं पाहिजे, नसतं प्रॅक्टिस वरीच करू. येतो मग मी. आणि बघा भरपूर पाणी पडले, खाली जाऊ. चला खाली जाऊ.
खराब येत आहे म्हणून मी वरी आलं. बरं हे पहिला सेट बघा एकदम धासू गेला, सध्या काही नाही राहिलं. मेन गोष्ट आपण जे 3 स्टेप फॉलो करतोय ती म्हणजे छोट आहेत. समजा आता मी हात स्ट्रेट केलं आणि पायाला जरी किक मारलं ॲटोमॅटिक मॅच होते, पाय आणि हात ॲटोमॅटिक मॅच होत्या. लक्ष पण माझं राहते कारण की आता मला वरच्यावर जमत आहे. मी जाईल आपला एपिसोड कंप्लीट करायला. जाऊ द्या एपिसोड किती का लागणार, एकदम परफेक्टली आपण प्रॅक्टिस करू तरच आपण चॅलेंज कंप्लीट करू. आणि कसं ते थांबलो हे केलो ते गेलो ते नाही चालणार. एकदम कम्प्लिटली चॅलेंज कंप्लीट करूनच मग पुढचं चॅलेंज घेऊ आपण. साईडमध्ये तर कुठं चुकलं तर मला कमेंट करा मी चुकते म्हणून. जोपर्यंत तुम्ही कमेंट करणार तोपर्यंत थांबण्यापूर्वी तुम्ही फ्रॉक स्टँड करा. पुढं चलून फ्रॉक स्टँड बंद करणार. जसं आपल्याला हातावर जमलं तसं मी फ्रॉक स्टँड बंद करा. आणि दुसरा सेट घेऊ. समजून घ्या मी तर भेट नाही गेलो लास्टला, तर आपला दुसरा पार्ट होईल. भेटलं तर आपला पहिलाच पार्ट होईल बरं का. चला दुसरा सेट झाल्यावर भेटलं तर भेटू बरे, इथंच भेटू आपण. चला तर समजून घ्या आपला दुसरा सेट कंप्लीट झाला आहे. तिथला माझी चूक कुठं झाली ते मला कमेंट करा. आता मी जास्त वेळ नाही बोलणार बरं का. हा एपिसोड आता 97 का 96 मला माहीत नाही.
एपिसोड किती आहे ते मी सांगतो, नसता पार्ट 1 आणि एपिसोड तुम्हाला सांगतो बरं का. तर चला आता उद्या भेटू. काही चुकलं पिकलं तर मला कमेंट करा.